नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अळूवडी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो, नमस्कार. आज आपण बघणार आहोत अळूवडी आणि त्यासाठी लागणारं साहित्य. ही अळूची पानं साफ करून चिरून घेतलेली आहेत. आज आपण ही चिरलेल्या पानांपासून अळूवडी करतो आहे. चण्याचं पीठ, मसाला, हळद, गरम मसाला, तांदळाचं पीठ, कोकम रस, हे थोडं गूळ आणि मीठ. चला मग आता कृती बघू. आपण हे आता चण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये ही अळूची पानं घालूया. हे तांदळाचं पीठ, असं एकजीव करून झालं. आता त्यामध्ये आपण एक मोठा चमचा मसाला, हळद, गरम मसाला, हे आपण कोकम रस घेतलेला आहे आणि गूळ आणि मीठ ह्यात आपण एकजीव करूया. ह्यामध्ये आता आपण पाणी घालूया आणि हे पीठ घट्ट मळून घेऊया. हे आपण पीठ आता मळून घेतलं आहे. त्याला थोडं तेल लावूया. आता पीठ मळून झालेलं आहे. याचे आपण लांबट गोळे करूया. ते आता आपण शिजायला ठेवूया. टोपामध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि त्यावर चाळणीला तेल लावलं आहे आणि हे आपण केलेले गोळे त्याच्यावरती ठेवले आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि हे 10 मिनटं आपण वाफवून घेऊया. ही आपली अळूवडी तयार आहे. छान शिजली. त्याच्यात आपण कापं करून घेऊया आणि तळूया. आपण अळूचा रोल कापून घेतला आणि त्याची ही कापं केलेली आहे, ती आपण शॅलो फ्राय करून घेऊया. बघा कशी सुंदर झालेली आहे ती कापं. चवीला पण तितकीच छान असते. आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे कापं आपण शॅलो फ्राय करून घेऊया.
ही आता आपण परतून घेऊया. ही कशी छान खरपूस झालेली आहे. ही आपली भाजून झालेली आहे दोन्ही बाजूने. ही बघा आपली मस्त चटपटीत कुरकुरीत अशी अळूवडी तयार झालेली आहे. ही जर आपल्याला कृती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करायला विसरू नका.